हेलो एवरीवन, वेलकम टू न्यू लर्निंग प्लॅटफॉर्म. गाईज, आपण पेपर फर्स्ट जो NTA UGC नेट आणि सेट मार्फत कंडक्ट केला जातो पेपर फर्स्ट जो सर्वांसाठी कॉमन असतो त्यातील युनिट वाईज आपण सिरीज सुरू केला आहे. यामध्ये आपण पाहत आहोत रिसर्च ॲप्टिट्यूड, नंतर टीचिंग ॲप्टिट्यूड. याआधी आपण रिसर्च ॲप्टिट्यूड पूर्णपणे कव्हर केला आहे टोटल 12 लेसनमध्ये. ज्यांनी ते व्हिडिओ पाहिले नसतील त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली तिथून तुम्ही कव्हर करू शकता. आजच्या व्हिडिओमध्ये आपण टीचिंग ॲप्टिट्यूडला सुरू करणार आहोत. तर गाईज, हा व्हिडिओ सुरू करण्याआधी टीचिंग ॲप्टिट्यूडचा काय सिलेबस आहे तो पाहूया. तर गाईज, हा आहे आपला टीचिंग ॲप्टिट्यूडचा सिलेबस. यामध्ये आपण फर्स्ट पॉईंट पूर्णपणे डिस्कस केला, म्हणजे टीचिंगच्या कन्सेप्ट, ऑब्जेक्टिव्ह, लेवल ऑफ टीचिंग. यामध्ये 3 लेवल येतात: मेमरी, अंडरस्टँडिंग अँड रिफ्लेक्टिव्ह. त्याचबरोबर कॅरेक्टरिस्टिक अँड बेसिक रिक्वायरमेंट ऑफ टीचिंग. इथपर्यंत आपलं फर्स्ट आणि सेकंड या 2 व्हिडिओमध्ये आपण कव्हर केलेलं आहे. आज आहे आपला व्हिडिओ नंबर 3. यामध्ये आपण लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक्स आणि काय टाईप्स आहे लर्नरचे, जसे यांनी दिलेत अडोलसेंट लर्नर, अडल्ट लर्नर, यांचे जे टाईप्स आहेत ते आपण डिस्कशन करणार आहोत. म्हणजे यांना लर्नर, कोणता लर्नर हा अडोलसेंट असतो, कोणता अडल्ट लर्नर असतो, हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये डिस्कशन करणार आहोत. तर गाईज, हे डिस्कशन सुरू करण्याआधी जे विद्यार्थी या चॅनलवर नवीन आहेत त्यांनी या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला नेट अँड सेटबद्दल अपडेटेड व्हिडिओ या चॅनलवर भेटत जातील. त्याचबरोबर गाईज, आपली Vpd एज्युकेशन या नावाची टेलिग्राम चॅनल आहे, त्याची लिंक तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली, त्यालाही जॉईन व्हायला विसरू नका, जेणेकरून कोणतेही अपडेट असेल नेट सेटबद्दल ते तिथे भेटत जाईल. त्याचबरोबर हा लेक्चर संपल्यानंतर, म्हणजे टोटल याची 10 लेसन तुम्हाला टीचिंग ॲप्टिट्यूडवर भेटणार आहे. ही 10 लेसन संपल्यानंतर कंबाईनली PDF Vpd एज्युकेशन या नावाच्या टेलिग्राम चॅनलवर अपलोड करणार आहे. तिथून तुम्ही ते घेऊ शकता. तर काय, सुरू करा आजचा व्हिडिओ. जसं मी सांगितल्याप्रमाणे या आधीचा सेकंड व्हिडिओ होता, त्यामध्ये आपण लेवल ऑफ टीचिंग, कॅरेक्टरिस्टिक्स अँड बेसिक रिक्वायरमेंट ऑफ टीचिंग हा कव्हर केला आहे. ज्यांनी हा व्हिडिओ पाहिला नसेल त्यांनी लिंक डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये दिलेली ते पहा, कारण आज आपण थर्ड व्हिडिओ पाहणार आहे, त्याच्यामध्ये नेक्स्ट लेवल आहेत. आता या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक्स. त्याचबरोबर मोस्ट इम्पॉर्टंट टॉपिक लर्नरचे टाईप. बेसिकली 3 टाईप्स आहेत, खूप महत्त्वाचे आहेत. म्हणजे टाईप भरपूर आहेत, पण बाकीचे तुम्हाला नुसते शब्दावरून तुम्ही त्याचा अर्थ काढू शकता. पण 3 टाईप अशा आहेत ते फ्रिक्वेंटली एक्झाममध्ये येत असतात. ते टाईप्स कोणते आहेत ते पण आपण डिस्कशन करणार आहोत. त्याआधी पाहूया आपण लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक्स. तर बेसिकली मी काही महत्त्वाचे कॅरेक्टरिस्टिक्स आहेत लर्नरचे ते ॲड केले आहे. तुम्हाला आणखी हवे असतील तर बुकला रेफर करण्याऐवजी तुम्ही प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पहा, त्यामध्ये लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक विचारले असतील तर तिथून तुम्ही ते वाचा. बुकला रेफर करू नका. जेव्हा आपण ऑब्जेक्टिव्ह पाहत असतो एखाद्या गोष्टीचे, किंवा लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक पाहत असतो, किंवा बेसिक रिक्वायरमेंट ऑफ टीचिंग पाहत असतो, या गोष्टी पुस्तकातून वाचायच्या नसतात. प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर पाहिजे, कोणत्या अँगलनी ते विचारतात ते तिथं पाहिजे असतं. तरी तुम्हाला एक आयडिया यावा की काय कॅरेक्टरिस्टिक असू शकतात लर्नरचे, त्यासाठी मी इथं ॲड केलं आहे. तर लर्नर कॅरेक्टरिस्टिक इज द स्टुडंट लर्निंग एक्सपिरियन्स इज द इन्फ्लुएन्स बाय पर्सनल, सोशल, कॉग्नेटिव्ह अँड अकॅडमिक इलेमेंट. आता कॉग्नेटिव्ह या शब्दाचा अर्थ काय, तुम्हाला सांगितल्याप्रमाणे मागच्या व्हिडिओमध्ये मी डिस्कस केलं होतं की माइंडशी रिलेटेड त्या सर्व गोष्टींना. त्याचबरोबर फॉलोइंग बेसिक कॅरेक्टरिस्टिक ऑफ लर्नर ॲज फॉलो. आता हे सोडून द्या, फक्त हे लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक कोणते आहेत ते तुम्ही लक्षात घ्या. म्हणजे काय असू शकतात, तर अंडरस्टँड केअरफुली, म्हणजे टीचर जे शिकवते ना तो लर्नरनी केअरफुली अंडरस्टँड म्हणजे समजून घेतला पाहिजे. हे लर्नरचं कॅरेक्टरिस्टिक आहे, म्हणजे वैशिष्ट्य आहे. नंतर गिव्ह बेस्ट रिस्पॉन्स टू टीचर, म्हणजे टीचर जे शिकवतोय त्याला लर्नरनी म्हणजे स्टुडंटनी चांगल्या प्रकारे. नंतर अचीव ऑन ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, म्हणजे स्वतःचे काही डेव्हलपमेंट म्हणजे काहीतरी, नंतर अचीव ऑन ग्रोथ अँड डेव्हलपमेंट, म्हणजे लर्नर आहे त्याचं पण स्वतःचं पण काहीतरी ऑब्जेक्टिव्ह पाहिजे, ग्रोथ पाहिजे आणि डेव्हलपमेंट पाहिजे. म्हणजेच जो लर्नर अभ्यास करतोय त्यांनी स्वतःचे काहीतरी स्ट्रेंथ आपली निर्माण केली पाहिजे, की आपल्याला पेपरमध्ये फर्स्ट यायचं आहे, पेपरमध्ये सेकंड यायचं आहे. तुम्ही नेट सेटचा अभ्यास करताय, तुमचं एक काहीतरी एक डेव्हलपमेंटचं किंवा एक गोल असणार तुमचं काय, की आपल्याला नेट सेट क्लिअर करायचं आहे. म्हणजे लर्नरचं पण स्वतःचं पण काय पाहिजे, अचीव ऑन ग्रोथ अँड डेव्हलपमेंट. नंतर ॲटिट्यूड ऑफ लर्नर मस्ट बी पॉझिटिव्ह, म्हणजे लर्नर जो ॲटिट्यूड देतोय टीचरला तो कसं पाहिजे, पॉझिटिव्ह पाहिजे. फॉर एक्झाम्पल, टीचर शिकवतोय आणि लर्नर त्याच्यामध्ये इंटरेस्टच नाही. लर्नर काय करतोय, बेंचवर डोकं ठेवलं आहे आणि आपला झोपलं आहे, तर हे टीचरला नको आहे. किंवा बेंचवर आपण म्हणतो की हात आपण ठेवून असं बेंचवर बसलेला असतो, तर ते लर्नरचा ॲटिट्यूड पॉझिटिव्ह नसतो. पॉझिटिव्ह ॲटिट्यूड म्हणजे कोणता, टीचर जेव्हा शिकवतोय त्याच्या नजरेकडे आपण पाहिलं पाहिजे, हा पॉझिटिव्ह ॲटिट्यूड लर्नरचा पाहिजे. त्याचबरोबर लर्नर ॲडजस्टमेंट, म्हणजे लर्नर थोडीफार ॲडजस्टमेंट पण केली पाहिजे. ॲडजस्टमेंट इन द सेन्स, लर्नर जो शिकतोय ना
ती प्रत्येक गोष्ट त्यांनी टीचरकडून जाणून घेतली पाहिजे असं काही नाही. काही गोष्टी सेल्फ स्टडी पण केल्या पाहिजे. म्हणजे याच्यात लर्नरनी स्टडी बाबतीत पण थोडीफार ॲडजस्टमेंट केली पाहिजे. प्रत्येक गोष्ट टीचर तुम्हाला सांगू शकत नाही. काही गोष्टी तुम्ही तुमच्या बेसिसवर डेव्हलप करायच्या असतात, शिकायच्या असतात. म्हणजे अचीव्ह ऑन डेव्हलपमेंट. आता यास एक मुद्दा आठवला ते म्हणून सांगतो. अनेक जणांचे कमेंट येतात, सर हे मी तुम्हाला 12-13 व्हिडिओ देतोय, टीचिंग ॲप्टिट्यूडवर 12, रिसर्च ॲप्टिट्यूडवर 12 असे व्हिडिओ तुम्हाला प्रोव्हाइड करतोय, इतकेच नेट सेटसाठी सफिशियंट आहेत का? तर याचा आन्सर मी देईल नाही. तुम्ही कोणताही क्लास लावा, कोणतेही ट्युशन लावा, त्यासाठी फक्त इतके व्हिडिओ सफिशियंट नसतात. म्हणजे ट्युशन इतकं सफिशियंट नसतं. त्यासाठी तुमचा सेल्फ स्टडी खूप महत्त्वाचा असतो. जेव्हा तुम्ही कॉम्पिटेटिव्ह एक्झाम देता त्यासाठी तुमचा सेल्फ स्टडी हाच महत्त्वाचा असतो. जो सेल्फ स्टडी करीन योग्य प्रकारे, म्हणजे तुम्ही व्हिडिओ लेक्चर पण पहा, पण त्याचबरोबर सेल्फ स्टडी पण सोबत ठेवा. तर दोन्ही कंबाईनली तुम्ही करणार ना, आणि प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर या 3 गोष्टी, पहिली सेल्फ स्टडी, नंतर तुम्हाला यूट्यूबवर व्हिडिओ भेटतील किंवा कुठेही तुम्ही कोचिंग लावलं असेल ते, आणि त्याचबरोबर प्रिव्हियस इयर क्वेश्चन पेपर, या 3 गोष्टी तुम्ही कॉम्बिनेशन करताल तर तुम्ही सेट काय कोणताही एक्झाम असो, कॉम्पिटेटिव्ह एक्झाम तुम्ही क्रॅक करू शकता. तर लर्नरचे ॲडजस्टमेंट आपण इथपर्यंत आलतो. नंतर सोशल कल्चरल बॅकग्राऊंड, म्हणजे लर्नरचं सोशल कल्चर बॅकग्राऊंड कसं आहे यावर पण गोष्टी काही डिपेंड असतात. फॉर एक्झाम्पल, जे आपण म्हणतो की आदिवासी समाजाचे विद्यार्थी आहेत ते शिक्षणाकडे जास्त वळत नाही, तर त्यांना शिक्षणाकडे वळवण्यासाठी काय करावं लागतं, मोटिवेट करावं लागतं, उत्तेजित करावं लागतं. तर सोशल कल्चरल बॅकग्राऊंड हा एक लर्नरचं कॅरेक्टरिस्टिक बनू शकतं. नंतर लर्निंग डिझायर. आता लर्निंग डिझायर म्हणजे काय, शिकण्याची काहीतरी त्याची इच्छा पाहिजे. नंतर रेडीनेस फॉर मोटिवेशन, इंटरेस्ट फॉर लर्नर, म्हणजे रेडीनेस पाहिजे मोटिवेशनसाठी, त्याचबरोबर लर्निंगसाठी त्याला काय पाहिजे, इंटरेस्ट पाहिजे. तर बेसिक लर्नरचे कॅरेक्टरिस्टिक आहे. यावरून तुम्हाला आयडिया येईल कशा प्रकारे लर्नरचं कॅरेक्टरिस्टिक असू शकतं. आता एक्झाममध्ये इथलंच येईल का, तर माझं आन्सर आहे नाही. मी असं तुम्हाला कधीच म्हणणार नाही की माझा व्हिडिओ पाहा याच्यातूनच सगळे क्वेश्चन येतील, असं कधीच म्हणणार नाही. पण या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेल्प नक्की होईल. जरी एखादा क्वेश्चन वेगळा आला तरी तुम्हाला एक आयडिया डेव्हलप झालेली असते तुमची, कशा प्रकारे या क्वेश्चनला क्लिक करायचं किंवा क्लिक करायचं. आता यानंतर आपण पाहूया की टाईप्स ऑफ लर्नर. आता हा एक्झामच्या दृष्टिकोनातून खूप महत्त्वाचा आहे. टाईप्स ऑफ लर्नर बेसिकली 3 टाईप्स आहेत लर्नरचे, म्हणजे खूप आहेत, पण तुम्हाला जे माहीत नसेल 3 टाईप्स, ते महत्त्वाचे टाईप्स मी इथं ॲड केले आहे. फ्रिक्वेंटली एक्झामिनेशनमध्ये विचारले जातात ते टाईप्स कोणते आहेत ते पाहूया. आता इथं मी सांगितल्याप्रमाणे सम इम्पॉर्टंट टाईप्स ऑफ लर्नर. फर्स्ट आहे अडल्संट. आता ॲडल्संट या शब्द तुम्हाला पाहिला ना तुम्ही लगेच तुम्ही विचार करायचा की एक छोटा नाही मोठा नाही, मध्यम मुलगा, म्हणजे आपण म्हणतो की 10 ते 19 वर्षाचा मुलगा अडल्टसंट. म्हणजे डिपेंड अपॉन कोणावर, टीचर. आता तुम्ही पाहता की 10 ते 19 वर्षाची मुलं असतात ते शाळेत गेल्यानंतर पूर्णपणे टीचरवर डिपेंड असतात. टीचरने शिकवलं तर ते स्टडी करणार नाही, तर स्वतः स्टडी करणार नाही. याला म्हणतो आपण ॲडल्टसंट. फक्त एज लक्षात ठेवा, एजचे मुलं कोण असतात, ॲडल्टसंट असतात. त्याचे कॅरेक्टरिस्टिक कोणते त्यानंतर तुम्हाला लगेच समजेल. हॉर्मोनल चेंज, म्हणजे त्यांच्यात काय असतात, हॉर्मोनल चेंज असतात. या वयामध्ये तुम्हाला माहिती आहे, तुम्ही 10वीमध्ये शिकला असताल विज्ञानमध्ये, त्यामध्ये सांगितलेलं आहे हार्मोनल चेंज. नंतर दिस लर्नर नीड टू फिजिकल ॲक्टिव्हिटी बिकॉज इन्क्रीज एनर्जी. म्हणजे आपण पाहतो की ह्या लर्नरला काय असतात, ग्राउंड ॲक्टिव्हिटी खूप असतात, कारण त्यांचं फिजिकल ग्रोथ होत असते. त्यासाठी यांना फिजिकल ॲक्टिव्हिटी पण कंडक्ट केल्या जातात, कारण त्यांची त्याच्याबरोबर काय होती, एनर्जी पण म्हणजे इन्क्रीज होती. नंतर डेव्हलप सेक्शुअल अवेअरनेस, म्हणजे सेक्शुअल अवेअरनेस पण त्यांना डेव्हलप केलं पाहिजे. त्याचबरोबर चेंज इन बॉडी साईज अँड शेप. आता या वयाची मुलं असतात, आपण म्हणतो की 10 ते 19 वर्षाच्या मुलांना चांगलं खाऊ पिऊ घातलं पाहिजे, कारण त्यांचं काय होत असतं, बॉडी साईज आणि शेप चेंज असतो. म्हणून काय अडल्टसंट म्हणजे फक्त एज लक्षात ठेवा, 10 ते 19 वर्ष. मग यानंतर तुम्ही फक्त काय करायचं, अडल्टसंट शब्द आला की 10 ते 19 वर्षाचा मुलगा समोर ठेवायचा, आणि त्याच्यात तुम्हाला काय काय वैशिष्ट्य वाटतात हे सर्व वैशिष्ट्ये, त्याचबरोबर आणखी काही प्लस वैशिष्ट्य असतील ते पण तुम्ही लक्षात ठेवायचे. मी एकाच कन्सेप्टमध्ये काय सांगतो, लास्टचं एक वाक्य ऐका. अडल्टसंट फक्त लक्षात ठेवायचं 10 ते 19 वर्षाचा मुलगा. मग त्याचे काय कॅरेक्टर तुम्हाला माहिती असतात, त्यात हार्मोन्स चेंज होतात. नंतर त्याचं काय होतं, बॉडी साईज म्हणजे फिजिकल ॲक्टिव्हिटी त्याला चांगलं, म्हणजे आपण म्हणतो की मुलांना खेळायला पण दिलं पाहिजे. नंतर डेव्हलप सेक्शुअल अवेअरनेस, त्याला माहीत नसतं काय सेक्शुअलबद्दल, तर त्याला अवेअरनेस दिलं पाहिजे. नंतर चेंज इन बॉडी साईज आणि शेप, हे म्हणजे बेसिक. तुम्हाला हे वय लक्षात ठेवलं का, अडल्टसंट शब्द लक्षात ठेवायचा, तुम्हाला सगळ्या गोष्टी क्लिअर होतील. तर फर्स्ट टाइम काय होतं आपला अडल्टसंट, म्हणजे एक मीडियम साईजचा मुलगा, लहान पण नाही खूप मोठा पण नाही. नंतर आहे पेडागॉजी. आता पेडागॉजी आणि ॲडल्टसंट सेम टू सेम आहे, फक्त हा जो पेडागॉजी आहे ना याला म्हणतो आपण बालवाडीतली मुलं, म्हणजे छोटी मुलं एकदम 10 वर्षाच्या आतली मुलं. आता
सेम कसं आहे, हा अडल्टसेंट सारखा आहे. पेडागॉजी म्हणजे 10 वर्षाच्या आतले मुलं आहेत त्यांचं पण काय असतं, ग्रोथ होत असते, म्हणजे शरीर रचना वाढत असते, त्यांना कोणतंच नॉलेज नसतं. पूर्णपणे जे आपण पाहतो लहान मुलं कशी असतात, टीचरवर डिपेंड असतात. आता पेडागॉजी आणि अडल्टसेंट याच्यात डिफरन्स कोणता, की अडल्टसेंट हे लर्नर थोडे मोठे असतात कशापेक्षा, पेडागॉजीपेक्षा. पण पेडागॉजी पण कोणते आहेत, लर्नर 10 वर्षाच्या आतले म्हणजे छोटे लर्नर पूर्णपणे टीचरवर डिपेंड असतात. या सगळ्या गोष्टी म्हणजे लहान मुलगा तुमच्या समोर ठेवायचा, आपला 5-6 वर्षाचा मुलगा तुमच्या डोळ्यासमोर ठेवायचा, त्याच्या काय काय ॲक्टिव्हिटी आहे ते तुम्ही लक्षात ठेवायचं, पेडागॉजी तुम्हाला अर्थ समजून जाईल. पुन्हा एकदा सांगतो, अडल्टसेंट म्हणजे काय, तर अडल्टसेंट म्हणजे पूर्णपणे टीचरवर डिपेंड 10 ते 19 वर्षाचे मुलं असतात. यांच्यात काय बॉडी चेंज होतात ते तुम्हाला बेसिक माहीतच आहे. ही बॉडी चेंज वगैरे त्यांच्यात होत असतात, त्यांना कोणतं नॉलेज नसतं तर नॉलेज त्यांना भेटत असतं. त्याचबरोबर त्यांची फिजिकल ॲक्टिव्हिटी पण याच्याद्वारे कंडक्ट केल्या जातात पेडागॉजीमध्ये. नंतर अडल्टसेंटमध्ये. नंतर पेडागॉजीमध्ये सेम अडल्टसेंटसारखाच फक्त हा 10 वर्षाचा आतला मुलगा असतो. म्हणजे इयर तर विचारणार नाही तुम्हाला, फक्त त्याचा अर्थ विचारतील पेडागॉजी म्हणजे काय. तर पेडागॉजी म्हणजे छोटी मुलं जी टीचरवर डिपेंड असतात. कारण विचारला होता काय क्वेश्चन माहिती का, पेडागॉजी हा टीचरवर डिपेंड म्हणजे असतो का नसतो असं विचारलं होतं काहीतरी. तर आपल्याला म्हणायचं आहे पेडागॉजी जे स्टुडंट असतात ते पूर्णपणे टीचरवर डिपेंड असतात. कारण छोटी मुलं आहेत, ते छोटी मुलं पूर्णपणे अंगणवाडीची तुम्ही मुलं पाहता पूर्णपणे टीचरवर डिपेंड असतात. टीचर जे सांगाल तेच ते करतात. नंतर आहे थर्ड टाईप आपला, हा सेकंड टाईप होता. नंतर थर्ड टाईप अडल्ट लर्नर. आता अडल्ट म्हणजे तुम्हाला एज लक्षात ठेवायची 18च्या वया पुढचे, म्हणजे ते काय असतात, सेल्फ मोटिवेटेड असतात, सेल्फ लर्निंग करतात. म्हणजे 18 वर्षाच्या पुढची म्हणजे आपण म्हणतो की मॅच्युअर मुलं असतात. मॅच्युअर मुलं असतात म्हणजे काय असतात, सेल्फ डायरेक्टर असतात. नंतर लेस ओपन माइंडेड असतात. आपण पाहतो की 18 वर्षाच्या पुढे मुलगा झाला की तो कोणासोबत जास्त पण गप्पा मारत नाही, कोणाशी काय शेअर करायला पाहिजे कोणाशी काय नको हे त्याला माहीत असतं. पण जे पेडागॉजी असतात, लहान मुलगा तुम्ही गेला तर त्याला काही विचारलं तर काही पण सांगा तुम्हाला, मग त्याने जे जे दिवसभर केले ना ते सर्व गोष्टी तुम्हाला सांगून टाकाल. पण जे 18 वर्षाचा पुढचा मुलगा आहे तो तुम्हाला सर्व गोष्टी सांगत बसत नाही, म्हणून लेस ओपन माइंडेड असतात. नंतर स्लोअर लर्निंग, इट मोर इंटिग्रेटिव्ह नॉलेज. इंटिग्रेटिव्ह म्हणजे त्यामध्ये तो काय असतो, इंटिग्रेटिव्ह असतो. नंतर प्रॅक्टिकल अँड रिझल्ट ओरिएंटेड. आता प्रॅक्टिकल विचार करणारे असतात 18 वयाच्या पुढचे मुलं, म्हणजे कारण ते मॅच्युअर झालेले असतात. नंतर यूज पर्सनल एक्सपिरियन्स ॲज अ रिसोर्सेस. नंतर मोटिवेटेड असतात, ते स्वतःच मोटिवेटेड असतात, त्यांना माहीत असतं आपल्या लाईफमध्ये काय करायचं आहे काय नाही. नंतर मल्टी लेवल रिस्पॉन्सिबिलिटी. 18 वर्षाच्या पुढे मुलगा गेला अनेक रिस्पॉन्सिबिलिटी त्याच्यावर असतात हे तुम्हाला माहीत असेल. नंतर हाय एक्सपेक्टेशन. त्याचे एक्सपेक्टेशन पण कसे असतात, हाय असतात. म्हणजे आपला 18 वर्षाच्या पुढे मुलगा गेला की त्याला बाईक हवी असती, त्याला मोबाईल हवा असतो, अशा हाय एक्सपेक्टेशन पण त्याच्या असतात. आता फक्त तुम्हाला शब्दशः सांगतो, याचा अर्थ काय लक्षात ठेवायचा. अडल्टसट हा शब्द तुम्ही एक्झामिनेशनमध्ये पाहिला की ही एज लक्षात ठेवायची. एजनुसार एक मुलगा तुमच्या डोळ्यासमोर आणायचा आणि त्या मुलाची काय काय वैशिष्ट्य असतात हे तुम्हाला लक्षात ठेवायचं. नंतर पेडागॉजी म्हणजे छोटाच मुलगा पण एकदम बालवाडीतला त्याच्यातला मुलगा. आता बालवाडीतला मुलगा कसा असतो हे तुमच्या डोळ्यासमोर ठेवायचं, तुम्हाला पेडागॉजीचा अर्थ पूर्णपणे समजून जाईल. नंतर अडल्ट म्हणजे 18 वर्षाचा पुढचा. 18 वर्षाचा पुढचा मुलगा तुमच्या डोळ्यासमोर ठेवायचा, त्याचे काय वैशिष्ट्य असतात हे सर्व वैशिष्ट्य त्याचे असतात हे तुमच्या डोळ्यासमोर ऑटोमॅटिकली येतील. तर गाईज याच्यातले 3 लर्नरचे टाईप्स बेसिकली खूप महत्त्वाचे आहेत. पहिला अडल्टसन हा छोटा मुलगा असतो, नंतर पेडागॉजी हा पण छोटा मुलगा असतो आणि अडल्ट हा मोठा मुलगा असतो. तर एवढे बेसिकली 3 टाईप्स आहेत. हे खूप पेपरच्या दृष्टिकोनातून महत्त्वाचे आहे. व्हिडिओ आवडला असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कमेंट करा. मला एक थोडं मोटिवेशन भेटत असतं तुमच्या कमेंटनी, आणि आपल्या मित्रांशी शेअर करा जेणेकरून त्यांना ह्या व्हिडिओ सिरीजचं ॲडव्हान्टेज घेता येईल. व्हिडिओ पाहिल्याबद्दल थँक्यू.